वेलकम टू रश्मीज रसोई। भेंडी मसाला, भेंडी फ्राय किंवा भरलेली भेंडी आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने हॉटेल स्टाईल क्रिस्पी भेंडी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। भेंडी क्रिस्पी फ्राय बनवण्यासाठी पाव किलो आपण ही भेंडी घेतली आहेत। 2 टेबलस्पून चण्याचं पीठ, 2 टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ही आपण मिरची पावडर घेतली आहे, पाव चमचा धना जिरा पूड, पाव चमचा आमचूर पावडर आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। सर्वात आधी ही भेंडी स्वच्छ मी धुवून घेतली आहेत। आता आपण ह्या नॅपकिननी अशी पुसून घेऊया। सर्व भेंडी पुसून घेते मी आता। भेंडी पण छान धुवून पुसून झाली आहेत। आता आपण ही चिरून घेणार आहोत। हे बघा, सर्वात आधी हा एक भेंड घेतला आहे, पुढचं आणि मागचं टोक काढून घ्यायचं आपल्याला। नंतर हे भेंड आहे ना, मधून असं व्यवस्थित त्याचे 2 भाग करायचे आहेत, म्हणजे चिरून घ्यायचे। नंतर ह्यातले ज्या बिया आहेत ना, बिया आवर्जून काढा, कारण का ना बिया काढल्या का भेंडी छान क्रिस्पी होतात। बिया काढून घेतला का हे बघा, ह्या भेंड्याचे ना आपण 2 किंवा 3 भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे अशा पातळ स्ट्रिप्स तयार व्हायला हव्यात। अशाच पद्धतीने उरलेली सर्व भेंडी मी चिरून घेते। मात्र बिया काढायला विसरू नका तुम्ही। सर्व भेंडी आपण अशी व्यवस्थित चिरून असे हे स्ट्रिप्स करून घेतलेत। आता ही भेंडी आपण एका बोलमध्ये काढून घेणार आहोत। जसे फ्रेंच फ्राईजचे असतात ना लांबडे, तसे स्ट्रिप्स आपण हे भेंड्यांचे करून घेतले आहेत। ही भेंडी फ्राय तर लगेचच होतात, फक्त बिया काढणं हेच खूप मोठं किचकट काम असतं। त्यामुळे कधी जोडीला कोण असलं तर सोबतीला घेऊन त्याच्या बिया अगदी फटाफट आपण काढू शकतो। आता ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत। नंतर हे बेसन घेतलंय, हे ॲड करूया। कॉर्नफ्लोअर, धना जिरा पूड, लाल मिरची पावडर, आमचूर पावडर, हळद। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। लक्षात ठेवा, कधीच मीठ आहे ना अगोदर घालायचं नाही। मीठ घातलं तर लगेचच त्याला पाणी सुटेल आणि आपली ही भेंडी अगदी चिपचिपीत होतील। सर्व मसाले आणि पीठ व्यवस्थित आपण ह्याला लावून घेऊया। आमचूर पावडर नसेल ना आणि तुम्ही चाट मसाला यूज केलात किंवा लिंब यूज केलात तरी चालू शकेल। आता व्यवस्थित कोट करून घेतलंय। आता ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया। पुन्हा एकदा हे मी मिक्स करून घेते आणि हे मॅरिनेट करेपर्यंत मी एका बाजूला तेल देखील गरम करत ठेवले। व्यवस्थित हे आपण मॅरिनेट केलं का अगदी थोडंसं पाणी आपण ह्याच्यावर शिंपडणार आहोत, म्हणजे चमचाभरच पाणी आपण ह्याच्यावर ॲड करतोय, म्हणजे ह्याची कोटिंग आहे ना हे निघायला नको म्हणून। लक्षात ठेवा, खूप जास्तचं पाणी घेऊ नका।
म्हणजे 1 टेबलस्पून एवढंच पाणी मी घेतलं आणि ह्याच्यावर स्प्रिंकल केलंय। आता लगेचच ही भेंडी आपण फ्राय करायला घेणार आहोत। भेंडी फ्राय करण्या अगोदर ही भेंडी आहेत ना अशी हे करून घ्यायची हलवून, म्हणजे हे बघा जे एक्स्ट्राचं पीठ असेल ना हे असं खाली राहतं आणि आपली फक्त भेंडी जी कोट झाली आहे तीच वरती राहतात। तर चला आता तेल पण गरम झालं, भेंडी फ्राय करून घेऊया। तेल छान गरम करून घेतले। आता ही भेंडी आपण अशी पसरवून तेलामध्ये सोडणार आहोत। आणि तेलामध्ये भेंडी सोडली का लगेचच त्याला हलवायचं नाही, थोडा वेळ आपण त्याला असंच होऊ द्यायचं आहे। पहिला हाफ पार्टच भेंड्यांचा मी तेलामध्ये ॲड केला आहे। आता अर्धा ते 1 मिनिट झालेत, भेंडी थोडी आपण हलवून घेऊया आणि हाय फ्लेमवर 1 ते 2 मिनिटासाठी छान ह्याला फ्राय करून घ्यायचे। तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लोअर असल्यामुळे भेंडी छान क्रिस्पी बनतात। तुम्ही बघू शकता भेंड्यांचा कलर देखील चेंज होत आलाय। आता झटपट ही भेंडी आपण काढून घेऊया, कारण का अगदी पातळ चिरून घेतल्यामुळे ही लगेचच क्रिस्पी होतात। तेल व्यवस्थित आपल्याला निथळून घ्यायचे। हे बघा किती सुंदर अशी आपली ही भेंडी रेडी झाली आहे। आता ह्या स्टेनर मध्येच ही भेंडी मी ठेवते, म्हणजे एक्स्ट्राचं जे पण तेल असेल ते निघून जाईल। आता जी उरलेली भेंडी आहे ती देखील आपण अशीच डीप फ्राय करून घेणार आहोत। सेकंड बॅच पण आपली ही भेंड्यांची जवळपास होत आली आहे। आता ही जी पहिला तळलेली भेंडी आहेत ना ही एका बोलमध्ये आपण काढून घेऊया। आणि हे बघा अजिबात तेलकट वगैरे झाली आहेत नाही। एकदा ह्याला मी थोडं तेलावर फिरवून घेते आणि हे बघा ही पण भेंडी तयार झालीत। खूप काळपट पडण्या अगोदरच ही काढून घ्यायची आहे। आता ही रेडी झालेली आपली क्रिस्पी भेंडी फ्राय आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत। हे बघा भेंडी आपण ना ह्या नॅपकिनवर काढून ठेवलेली किंवा टिश्यू पेपर्सवर, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना हे ह्या टिश्यूला ऑब्झर्व होईल। आणि भेंडी पण आता गार झालीत। आता एका बोलमध्ये हे मी काढून घेते। एका बोलमध्ये ही भेंडी काढून घेतली की आपण ह्याच्यावर थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करायचा आहे, म्हणजे खायला खूप टेस्टी लागतात। अगदी पाव चमचा एवढेच मी चाट मसाला घेतलाय। आणि हे बघा तुम्हाला आवाजावरूनच कळेल का ही भेंडी किती छान क्रिस्पी झाली आहे। व्यवस्थित ही अशी मिक्स करून घेतली का सर्विंग प्लेटमध्ये आपण ही सर्व करणार आहोत। अगदी हे बघा हाताने तुटतात अशी ही क्रिस्पी भेंडी आपली तयार झाली आहे। सुंदर आणि टेस्टी अशी सर्वांना आवडणारी ही क्रिस्पी भेंडी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। तुम्हाला पण जर मी बनवलेली ही क्रिस्पी भेंडीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही क्रिस्पी भेंडी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही क्रिस्पी भेंडी कशी झाली आहे ती। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या सर्व रेसिपीज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।